नमस्कार, मी डॉक्टर गौरी पाचाल. आज मी तुम्हाला एक होममेड फेस पॅक सांगणार आहे की जो तुमच्या चेहऱ्यावर जे ब्लेमिशेस असतात, जे पिगमेंटेशन्स असतात, किंवा तुमचा चेहरा हा डल पडलेला आहे, चेहऱ्यावर ग्लो नाही, अशा वेळेस केमिकलयुक्त कोणताही फेस पॅक किंवा सिरम हा न वापरता घरातूनच होममेड फेस पॅक मी तुम्हाला सांगणार आहे. हा फेस पॅक अतिशय चांगला आहे, मी स्वतः तो अप्लाय करते. माझ्या स्किन टोनमध्ये पण मला खूप चेंजेस चांगले पाहायला मिळाले. मग तो कोणता फेस पॅक आहे हे आता जाणून घेऊयात. आता तुम्हाला कोणते कोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते अगोदर जाणून घेऊयात. तर तुम्हाला या ठिकाणी दूध लागणार आहे. दूध तुम्हाला साधारणपणे 1 चमचा दूध हवं आहे. रॉ मिल्क पण तुम्ही घेऊ शकता. रॉ मिल्क म्हणजे कच्चं दूध किंवा फ्रीजमधील ठेवलेलं आपलं दूध हवं, म्हणजे दूध हे थंड हवं, ते आपल्याला 1 चमचा घेतलेला आहे. आपण कृतीनुसार मी तुम्हाला दाखवते की आपल्याला कसा तो फेस पॅक तयार करायचा आहे. ओके, सर्वप्रथम मी एक बाउल घेत आहे. एका बाउलमध्ये 1 चमचा मी रॉ मिल्क घेत आहे. रॉ मिल्क, आता हे रॉ मिल्क का घ्यायचं आहे आपल्याला किंवा हे दूध काय घ्यायचं आहे, तर दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असते. व लॅक्टिक ॲसिड काम काय करते, तर आपला जो चेहरा असतो त्याला क्लिन्झिंगचं काम करत असते. जे आपले ओपन पोर्स असतात त्याला श्रिंक करत असते. सोबतच ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स हे कमी करत असते. चेहऱ्याला उजळपणा देत असते. तुमचा चेहरा ग्लो होतो, चमक येते चेहऱ्याला, चेहरा एकदम स्वच्छ होतो, त्वचाही नितळ होत असते. त्यामुळे आपला दूध हे घेतलेलं आहे आपण. यातला दुसरा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे मध. मध तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त मध हवं आहे आणि ते मध आपल्याला 1 चमचाच घ्यायचं आहे. 1 चमचापेक्षा जास्त आपल्याला कोणताही इन्ग्रेडियंट यामध्ये ॲड करायचा नाही, कारण जर तुम्ही जास्त केलात तर त्याची कन्सिस्टन्सी ब्रेक होऊ शकते. त्यामुळे आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे. मी हे जे शूट करत आहे हे माझं टेरेस गार्डन आहे, या ठिकाणी मी करत आहे. म्हणजे कोणतीही लाईट म्हणजे त्या ठिकाणी मी वापरलेली नाही आहे. जी बाहेरची सनलाईट आहे यामध्येच हा व्हिडिओ शूट होत आहे. म्हणजे तुम्हाला हा फरक लक्षात येईल की या ठिकाणी कोणताही फिल्टरचा वापर केलेला नाही. आता या ठिकाणी आपल्याला हे जे मध आहे व हे जे दूध आहे हे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र मिक्स केल्यानंतर त्यामध्ये कन्सिस्टन्सीमध्ये फरक पडायला चालू होतो. ते थोडंसं सेमी थिक म्हणतो ना, त्या प्रमाणात ते होण्यास चालू होते. आता हे मध काय काम करते, तर मध हे अँटीबॅक्टेरियल आहे. त्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत असतात, चेहरा हा डल दिसत असतो, तर हे जे मध आहे तो चेहरा ब्राईट करायचा प्रयत्न करत असते, त्यासाठी ते हेल्प करत असते. या प्रकारे तुम्हाला असे हे मिक्स करायचे आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त हळद 1 पिंच घालायची आहे. 1 चिमूटभरच फक्त घालायची आहे, जास्त हळद घालायची नाही. हे बघा, फक्त आपण थोडीशी हळद यामध्ये घातलेली आहे. आता हळद तुम्ही जर घरामध्ये जर हळकुंड आणून ते जर बारीक करून जर तुम्ही वापरलं तरीही चालू शकते, किंवा बाहेरची पण तुम्ही घेऊ शकता. पण बाहेरच्यामध्ये केमिकल्स वगैरे असू शकतात, त्यामुळे माझं तर तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्ही घरातीलच जी हळद असते, म्हणजे जी आपण हळकुंड आणून बारीक करतो, ती हळद तुम्ही यामध्ये वापरावी. त्याप्रमाणे असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि आपला खूप छान फेस पॅक हा तयार होणार आहे. आणि हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्यावर ग्लो नक्की देणार आहे. यातला 4th घटक हा आपल्याला विटॅमिन ई ची कॅप्सूल यामध्ये यूज करायची आहे. हेच फक्त तुम्हाला बाहेरून जाऊन हे तुम्हाला पॅकेट आणावं लागेल मेडिकलमधून. साधारणपणे 55 रुपीजला तुम्हाला यातल्या 10 कॅप्सूल्स मिळतात. आता यातली 1 कॅप्सूल मी यामध्ये टाकत आहे. विटॅमिन ई हे आपल्या स्किनसाठी फार महत्त्वाचं आहे. तुमचा स्किन टोन चांगला ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे. स्किनचं कॉम्प्लेक्शन चांगलं करण्यासाठी महत्त्वाचं आहे. जर तुमचा चेहरा जर सनबर्नमुळे किंवा तुम्हाला टॅनिंग जास्त झालं असेल, तर ते टॅनिंगसुद्धा कमी करायचं काम ह्या विटॅमिन ईचं आहे. आणि हा प्रयोग तुम्हाला आठवडाभर करायचा आहे. म्हणजे तुम्ही एकदाच केलं की तुम्हाला ग्रोथ चांगला येईल असं नाही, तर तुम्हाला हे आठवडाभर करायचं आहे. आठवड्याभरानंतरच तुम्हाला याचे रिझल्ट हे दिसणार आहेत. आता याप्रमाणे तुम्हाला हे असं सगळं मिक्स करायचं आहे.
आपली त्वचा छान असावी असं प्रत्येकालाच वाटत असते. चेहऱ्यावर ग्लो असावा, पिंपल नसावेत. मग जर तुम्हाला मुरमाची समस्या असेल, पिंपलची समस्या असेल, तर त्यासाठी हा बेस्ट फेस पॅक आहे. आणि याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट हे नॅचरल आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपण कोणतेही केमिकल मिक्स करत नाही. संपूर्णपणे हे नॅचरल फेस पॅक आहे. अशा रीतीने हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता याची लावायची पद्धत कशी, तुम्ही असा एखादा ब्रश घेऊ शकता. ब्रशने तुम्हाला जस्ट फक्त हे असं लावायचं आहे. हे पातळ आहे, चालू शकेल, काही हरकत नाही. ओघळ आला चेहऱ्यावर तरी पण चालेल. आपल्याला हे जास्त थिकमध्ये करायचंच नाही, आपल्याला हे अशाच रीतीनं हे फेसपॅक हवा आहे. संपूर्ण चेहरा हा तुमचा या फेसपॅकने कव्हर करायचा आहे. आणि ह्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील. आता संपूर्ण करायचं आहे, मानेला सुद्धा लावायचं आहे व चेहऱ्याला पण लावायचं आहे. साधं सिंपल आहे, याच्यामध्ये तुम्हाला जास्त काही टाइम बिंग पण आहे किंवा खूप वेळ लागतो, खूप वेळ लावून बसायला पाहिजे असंही नाही. आता हे किती वेळ आपल्याला चेहऱ्यावर ठेवायचं आहे, तर साधारणपणे आपल्याला 15 ते 30 मिनटं ठेवायचं आहे. 30 मिनटं ठेवला तर त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट होईल. आणि हे आपल्याला रात्री झोपायच्या अगोदर करायचं आहे. म्हणजे तुमचं हे तुम्ही लावलात फेस पॅक, त्यानंतर 15 मिनटं ठेवा किंवा 30 मिनटं ठेवा, व त्यानंतर संपूर्ण चेहरा हा वॉश करा. फक्त थंड पाण्यानं आपल्याला चेहरा हा धुवायचा आहे. त्या ठिकाणी कोणतंही फेस वॉश किंवा कोणताही साबण वापरायचा नाही. जर तुम्हाला रात्री झोपायच्या अगोदर जर हा फेस पॅक नको असेल, तर तुम्ही दिवसा पण करू शकता, मॉर्निंगला करा. पण लगेच चेहरा फक्त 15 ते 20 मिनटांनी थंड पाण्याने धुवायचा आहे, त्या ठिकाणी फेस वॉश किंवा साबण वापरायचा नाही. 4 ते 5 तासानंतरच तुम्ही चेहऱ्याला फेस वॉश लावू शकता, शक्यतो साबण हा वापरू नये. आणि जर तुम्ही नाईटला केलं, म्हणजे मी जास्त करून नाईटलाच प्रिफेअर करेन, जर तुम्ही रात्री जर हा फेस पॅक लावून ठेवलात व तो 1-30 मिनिट्सनी वॉश आउट करा, व सकाळी मॉर्निंगला तुम्ही फेस वॉश हा घेऊ शकता. म्हणजे तरच तुम्हाला या जो आपण दूध वापरलेलं आहे, जे मध वापरलेलं आहे, जी विटॅमिन ईची कॅप्सूल वापरलेली आहे, हळद वापरलेली आहे, या सगळ्यांचे गुणधर्म जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, तर तुम्हाला इतका वेट हा करणं गरजेचंच आहे. आणि 8 दिवस आपल्याला हा पॅक वापरायचा आहे. 8 दिवसानंतर तुम्ही दुसरा कोणता तरी पॅक हा यूज करू शकता. मी तुम्हाला दुसरा सुद्धा पॅक सांगणार आहे की तो सुद्धा असाच खूप यूजफुल आहे व लगेचच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो देणारा आहे. कारण लॅक्टिक ॲसिडमध्ये जे दुधामध्ये आहे, त्यामुळे तुमचा चेहरा क्लीन झालेला आहे. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी मध वापरल्यामुळे तुम्हाला तिथं टाईटनेस हा स्किनला मिळणार आहे, सुरकुत्या कमी होणार आहेत. सोबतच आपण त्या ठिकाणी विटॅमिन ई कॅप्सूल वापरलेली आहे की जी अँटी एजिंग आहे, व हळद वापरलेली आहे की जी अँटी बॅक्टेरियल आहे, जी फंगल इन्फेक्शन कमी करते. स्किनवर असलेले जे ॲक्ने असतील किंवा पिंपल्स असतील ते दुरुस्त करत असते. त्यामुळे आपण हे इन्ग्रेडियंट सगळे वापरलेले आहेत, त्यामुळे लगेचच आपल्याला चेहरा हा पाण्यानेच फक्त धुवायचा आहे, फेसवॉशनी धुवायचा नाही आहे. आत्ता माझ्या चेहऱ्यावर हा फेस पॅक आहे. मी तुम्हाला माझा चेहरा फक्त थंड पाण्याने धुतल्यानंतर कसा दिसतो ते सुद्धा दाखवते. साधारणपणे 20 मिनिटाचा मी हा पॅक माझ्या चेहऱ्यावर ठेवला होता. आणि हा बघा, चेहऱ्यावर असलेला फरक. ओके, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा फेस पॅक घरी यूज करू शकता. हा फेस पॅक सुरक्षित आहे, यामध्ये कोणतेही आपण केमिकल्स यूज केलेले नाहीत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. व असे व्हिडिओ पाहण्यासाठी, अशी माहिती जाणून घेण्यासाठी लगेचच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. आपले आजूबाजूला सगळे असे नॅचरल घटक असतात की जे आपल्या स्किनसाठी, आपल्या एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात व खूप उपयोगाचे सुद्धा असतात. त्यामुळे याच निसर्गाचा उपयोग करून आपण आपले आयुष्य सुदृढ बनवूयात.